बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. आम्ही संयमी आहोत. एक घाव दोन तुकडे करणार नाही. संपर्क मंत्री म्हणून कोणाशी बोलायचं हा देखील प्रश्न पडतो. कारण त्यापूर्वीच मैत्रीपूर्णाची विधानं होतात असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. पाहूयात. आज आमचे पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत. कदाचित त्यांना असं वाटलं होतं असेल की एक गाव दोन तुकडे आम्ही करून जाणार आहोत. पण आम्ही संयमी आहोत. आम्ही विश्वास ठेवतो. आमच्यामध्ये पेशन्स आहे. ठीक आहे, दीपकभाईंनी आज देखील पुन्हा एकदा सांगितलं की महायुतीची चर्चा झाली पाहिजे. दीपकभाई संपर्क मंत्री म्हणून मी देखील याच्यामध्ये पुढाकार केला. पण बोलायचं कोणावर हा प्रश्न. आपण नक्की बोलू. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोललोय. मी 2 वेळा प्रदेशाध्यक्षांशी बोललोय. मी बावनकुळे साहेबांशी बोललोय. माननीय एकनाथ शिंदे साहेब देखील अन्य लोकांशी बोलले. पण बोलण्याच्या अगोदरच जर आम्ही मैत्रीपूर्ण लढणार आहोत किंवा आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशा पद्धतीच्या जर घोषणा होत असतील तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. हा निरोप घेऊन मी एकनाथ शिंदे साहेबांचा इथं आलोय. महायुती झाली तरी भगवा आणि स्वबळावर झाली तरी भगवा हा माननीय शिंदे साहेबांचा संदेश आहे.